नमस्कार मित्रांनो, तुम्ही जे ट्रान्स एडिट करता त्यासाठी साऊंड लागते तुम्हाला ते मी घेऊन आलेलो आहे. बर्थडे ट्रान्स आहे, भाईगिरी बॅकग्राऊंड साऊंड आहे, सिस्टर बर्थडे आहे, गर्लफ्रेंड बर्थडे सॉन्ग आहे, स्मॉल बॉय बर्थडे, ऑल बॅकग्राऊंड साऊंड सर्व मिक्स आहे मित्रांनो. टोटल 90 साऊंड आहेत, म्हणजे बॅकग्राऊंड साऊंड आहेत. तर तुम्ही ते कशाप्रकारे डाउनलोड करायचे ते बघा. मी झिप फाईल अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्याचा पासवर्ड या व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओ बघा आणि डाउनलोड करा. कशा प्रकारचे साऊंड आहे ते बघा. आतापर्यंत जेवढं ठोकलेत ना त्याचा डबल वारा सांगते ना. डीजे check out. In the mix. Are you? टूटा टूटा एक पर शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेताला भला, सरांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नवाला आला. अपना किरदार बदल Put your hands up. से ही सुर सारे
हा वजीर आपल्यासाठी मित्रांनो सॉन्ग भरपूर आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सर्व सॉन्ग ऐकू शकत नाही, कारण व्हिडिओ मोठा होईल आणि नंतर तुम्ही ते डाउनलोड करायला कंटाळसाल, म्हणजे बघायला कंटाळसाल. यासाठी मी शॉर्टमध्ये दाखवलेले आहे. तुम्ही डाउनलोड करा, नंतर बघा. आवडले तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका.